लवकरच सर्वप्रथम या शासनाचा जाहीर निषेध करावा असं वाटतं की ज्या जिल्ह्यात आज आम्ही फिरलो सकाळपासून, जवळपास 12 गावाला आम्ही भेटी दिल्या. 2019 ही पूर परिस्थिती होती आणि ही 2019 पूर परिस्थिती पाहून त्या अनुषंगानं त्याची तयारी झाली पाहिजे होती, ती झालेली नाही आणि त्याचाच पट्टा आज पुन्हा त्याच गोरगरीब जनतेला लागतात ज्यांच्यासाठी मी प्रयत्न होता. दुःखाची बाब अशी, अनेक गावात जेव्हा आम्ही व्हिजिट केल्या त्यानंतर लक्षात शासनाने 2019 फार मोठ्या प्रमाणात सर्वे करून त्यांना जागा फोन करून मदत करण्याची भूमिका केली होती. 95,100 रुपये देण्याची भूमिका होती, पण तिथे पण आज 90 लोकांची लिस्ट आहे, ती झालेली नाही. दुसरं महत्त्वाचं, या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचा जिल्हा आहे जे पूर्ण महाराष्ट्रभर राज्य सुधारण्याचे वाटा करतात, त्यानंतर दुसरे मंत्रीचे त्यांच्या मतदारसंघात फलूस कडेगावला आम्ही गेलो होतो. म्हणजे अशा दोन मंत्र्यांच्या जिल्ह्यात एवढी बेकार परिस्थिती आहे, ही फार जाहीर निषेधार्थ आहे. आज आहे ती परिस्थिती, कथनी आणि करणीमधला फरक पाहायला आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे वंचित महाराष्ट्र वंचित युवा आघाडीच्या माध्यमातून, महाराष्ट्र प्रदेश वंचितच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या सूचना दिल्या त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रातून जो मदतीचा ओघ आमच्या पक्षातर्फे येणार आहे तो त्या त्या गावात आमचे तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, प्रदेशचे सदस्य ते आहेत, त्यांना थेट मदत करण्याचं काम करू. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या लोकांनी ज्या अडचणी आमच्याकडे मांडलेल्या आहेत त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना त्याचं रिक्स निवेदन करू, त्यानंतरच काही सूचना माननीय कमिशनर साहेबांना पाठवू, जेणेकरून येत्या काळात याच्यावर तात्काळ निर्बंध लागला पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जे आमच्यासोबत दोन टेक्निकल सदस्य प्रियदर्शीजी आणि अनिलजी आणि क्रांतीदेव सावंत त्या सोमनाथजी त्या पक्षाच्या वतीनं भरीव मदत करण्याची भूमिका वंचित आघाडीची राहणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांना एवढी विनंती करतो की निश्चितच बाळासाहेब आंबेडकर तुमच्या प्रत्येक प्रश्नाला, तुमच्या दुःखात ताकदीनिशी उभे आहे, पण येत्या काळात त्या लोकांना वेळेवर जात दाखवण्याची गरज जनतेची आहे, कारण वंचित स्वतःच घटकांचे प्रश्न आहेत तसेच ठरलेले आहेत. म्हणून त्या बाबीचाही कुठेतरी उल्लेख झाला पाहिजे की अनुषंगाने आपल्या जिल्ह्यात आलो, ज्या ज्या लोकांच्या हानी झाल्या, जीवित झाले, त्यांच्या दुःखात महाराष्ट्र वंचित आघाडी सहभागी आहे आणि त्यांचं लवकरात लवकर ते घर गृहस्थ वापस त्यांचं सुरळीत व्हावं या अनुषंगानं आम्ही काम करू एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.